हाय, माझं नाव आशय जावडेकर. मी एक फिल्म मेकर आणि इंजिनियर आहे. मला सिनेमे बघायला प्रचंड आवडतं आणि त्याच्याविषयी बोलायला त्याहून जास्त. मी अमेरिकेमध्ये इंजिनिअरिंगमध्ये PhD करत असताना मला सिनेमाचं वेड लागलं आणि मी सिनेमे बनवायला पण लागलो. हे सिनेमे बघताना, बनवताना मला जे काही अनुभवायला मिळतं, जे शिकायला मिळतं, त्याच्याविषयी मी गप्पा मारणार आहे. दॅट्स सिनेगप्पा. हा माझा खूप आवडता टॉपिक आहे. कारण एस्पेशली हल्ली डिजिटल फिल्म मेकिंगमुळे इतक्या गोष्टी शक्य आहेत दाखवणं पडद्यावरती आणि विथ दी हेल्प ऑफ व्हिज्युअल इफेक्ट्स. तर त्याच्याविषयी आपण आज बोलूया. तर मी मुद्दामून या एपिसोडचं नाव इफेक्ट्स असं ठेवलंय. कारण स्पेशल इफेक्ट्स आणि व्हिज्युअल इफेक्ट्स ह्याच्यामध्ये फरक आहे. आणि आय डिड नॉट वॉन्ट टू जस्ट टॉक अबाउट वन सिंगल थिंग. सो स्पेशल इफेक्ट्स म्हणजे इन कॅमेरा इफेक्ट्स. म्हणजे याचा अर्थ असा की कॅमेरा सेटवरती रोल होत असताना कॅमेऱ्याच्या समोर काहीतरी ट्रिक, ऑलमोस्ट लाईक अ मॅजिशियनची ट्रिक अशी करून कॅमेऱ्याला फसवायचं. आणि यू डोंट नीड एनी काइंड ऑफ पोस्ट प्रोडक्शन ऑन इट इफ इट इज अ प्युअर स्पेशल इफेक्ट. आणि व्हिज्युअल इफेक्ट म्हणजे पोस्ट प्रोडक्शन मधला इफेक्ट म्हणजे कॅमेऱ्यामध्ये शूट झालेलं आहे ते नंतर प्रोसेस करताना त्याच्यामध्ये काहीतरी इफेक्ट्स ऍड करायचे. दॅट इज कॉल्ड व्हिज्युअल इफेक्ट. सो फर्स्ट ऑफ ऑल लेट्स टॉक अबाउट की हा इफेक्ट कशाला हवा फिल्ममध्ये. तर मुख्यतः दोन गोष्टींसाठी इफेक्ट्स वापरले जातात. एक म्हणजे जेव्हा तुम्ही फिल्म बनवत असता त्यावेळेला जे फिजिकली शक्य नाहीये करणं, किंवा इट इज काइंड ऑफ लाईक इम्पॉसिबल टू इदर ॲक्चुअली आयुष्यात ते घडवून आणणं, किंवा तुमच्याकडे बजेट नाहीये त्याच्यासाठी, किंवा कम्प्लिटली वेगळं म्हणजे तुम्ही ह्या काळातली फिल्म करत नाही आहात किंवा कम्प्लिटली फॅन्टसी करताय, तर यू नीड इफेक्ट्स. सेकंड थिंग विच इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट इज फिल्म करत असताना जर काही चुका झाल्या असतील आणि आता तुम्हाला परत जाऊन यू कॅनॉट शूट इट, तर ते लपवण्यासाठी सुद्धा इफेक्ट्स वापरले जातात. तर ॲट दी एंड कुठल्याही इफेक्टचं ध्येय हे असं आहे की प्रेक्षकांना कळलं नाही पाहिजे की तिथे तो इफेक्ट आहे. सो जेवढा पैसा खर्च होतो किंवा जेवढे कष्ट इफेक्ट्स करण्यामध्ये जातात, त्याचं शेवटचं ध्येय असं आहे की तो एवढा पैशाने तो हे त्याच्यामध्ये घालवलं, एक लोकांना कळलं नाही पाहिजे. कारण इट हॅज टू सर्व्ह द स्टोरी. You don't do an effect in a film just to show people that you have done an effect in a film. It complements a story. आणि हे फिल्मच्या बाबतीमध्ये इफेक्ट करणं शक्य असतं. ह्याचं कारण हे आहे की फ्रेम ही कॉन्स्टंट असते. म्हणजे जे एका विंडोमधून तुम्ही प्रेक्षकांना स्टोरी दाखवता आणि त्या विंडोमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी मॅनिप्युलेट करता येतात. आणि दॅट्स व्हाय दीज इफेक्ट्स आर पॉसिबल. जे कदाचित बाकीच्या परफॉर्मिंग आर्ट्समध्ये किंवा याच्यामध्ये सगळं जर स्टेज प्रेक्षकांना दिसत असेल, तर कदाचित इफेक्ट्स करणं अवघड जात असेल, मला माहिती नाही. अं, किंवा मॅजिशियन्स जे असतात, म्हणजे पूर्वी इंडियामध्ये खूप होते, पीसी सरकार वगैरे, किंवा इथे व्हेगसला जाऊन तुम्ही बघितलं तर डेव्हिड कॉपरफील्डचा शो वगैरे बघितला तर दोज आर बेसिकली इफेक्ट्स ऑन स्टेज. स्पेशल इफेक्ट्स, दोज आर नॉट व्हिज्युअल इफेक्ट्स. व्हिज्युअल इफेक्ट्स इज व्हेरी core to filmmaking because you do it after it is shot. तर डिझनी प्लस वरती इंडस्ट्रियल लाईट अँड मॅजिक नावाची जी स्पेशल इफेक्ट्स कंपनी आहे, त्यांचं स्पेशल इफेक्ट्स विषयीचं हे आहे, एक डॉक्युमेंटरी आहे, ती नक्की बघा. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की स्पेशल इफेक्ट्स
इव्हॉल्व कसे झाले आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे मला आठवतंय की स्टार वॉर्सच्या एपिसोड 1 च्या डी-व्ही-डीमध्ये एक असं छोटंसं फीचरेट होतं, की ज्याच्यामध्ये त्या सिनेमातले 30 सेकंद त्यांनी घेतले आणि त्या 30 सेकंदासाठी आम्ही काय अ, करायचा प्रयत्न केला. टू मेक इट बिलीव्हेबल असं दाखवण्यासाठी. सो इट्स व्हेरी इंटरेस्टिंग टू सी की हे कसं घडतं. आणि इन कॅमेरा इफेक्ट्स जे आहेत त्याच्याविषयी ॲक्चुअली परवाच मी कुठेतरी Instagramची पोस्ट बघितली, की चार्ली चॅप्लिनच्या काळामध्ये किंवा सायलेंट फिल्म्सच्या काळामध्ये ते इफेक्ट्स कसे घडवायचे. सो युजुअली त्याच्यात असं असायचं, की अख्खी फ्रेम तुमची फोकसमध्ये आहे आणि अ, तुम्हाला मागं त्या फ्रेमच्या काहीच पोर्शनमध्ये ॲक्टर इज ॲक्टिंग आणि रेस्ट एव्हरीथिंग इज ॲक्चुअली लाइक अ पेंटिंग ओर समथिंग व्हिच इज क्लोजर टू द कॅमेरा अँड मच स्मॉलर आणि त्या अ, आणि ते पेंटिंग मे बी बिल्डिंग्सचं असेल किंवा काहीतरी वेगळ्याच असेल आणि इट्स कॉल्ड मॅट आणि त्या ते मॅटच्या अगेन्स्ट ऑर मॅट फोरग्राउंडमध्ये आणि ॲक्टर बॅकग्राऊंडमध्ये असं देन यू टेक द शॉट आणि विच बिकम्स अ स्पेशल इफेक्ट बिकॉज when you are looking at it from a specific angle, you actually can create an optical illusion ki that is part of the same shot, but it is actually not. The mat is somewhere else and rest of the things is somewhere. म्हणजे ते तुम्ही कित्येक ठिकाणी म्हणजे असं सूर्य हातात धरलाय वगैरे असं जे कॅमेरामध्ये आपण शॉट्स घेतो त्यावेळेला काही सूर्य ऍक्च्युली हातात नसतो राईट म्हणजे सूर्य कित्येक लाईट इयर्स लांब आहे आणि आपण असा नुसता हात सूर्याच्या त्या गोळ्यापाशी नेतो आणि एका स्पेसिफिक अँगलनं फोटो काढतो की जेणेकरून आपल्याला कळत म्हणजे असं इफेक्ट जनरेट होतो इन कॅमेरा की सूर्य हातात धरलाय विच इज बेसिकली अ व्हेरी व्हेरी सिम्पल व्हर्जन ऑफ वॉट फिल्म मेकर्स डू फॉर स्पेशल इफेक्ट्स आणि व्हिज्युअल इफेक्ट्समध्ये इट्स अ डिफरंट स्टोरी बिकॉज त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल कदाचित किंवा यू नो की वेदर न्यूज चॅनेल्समध्ये वेदर सांगणारा जो वेदरमॅन असतो किंवा अम, त- त्यांचं कसं होतं की ते आर टॉकिंग अबाउट वेदर इन फ्रंट ऑफ अ ग्रीन स्क्रीन आणि दॅट ग्रीन स्क्रीन इज लेटर replaced with the actual image of the weather by keeping the person intact म्हणजे तुम्ही अटलांटाला सीएनएनचं म्युझियम आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही गेलात तर तिथे ऍक्च्युली दे शो यू की हाऊ दॅट वर्क्स आणि तिथे दे ऑल्सो गिव्ह यू लाईक अ ग्रीन ओव्हरऑल की जो घालून जर तुम्ही त्या कॅमेऱ्याच्या समोर गेलात तरी तुम्ही ऍक्च्युली अदृश्य होता कारण दे रिप्लेस ऑल द ग्रीन विथ that screen. So that's another very simple version of what a special effect, sorry, a visual effect could be, because you shoot it with the green screen and then you replace the green color with whatever scene that you want. So हे जे मी आता दोन्ही इफेक्ट सांगितले those are very very simple effects आणि these are possible because the camera is stationary. म्हणजे स्टेशनरी फ्रेम असेल तर इट इज पॉसिबल टू रिमूव्ह पिक्सेल्स अँड देन जस्ट ॲड समथिंग stationary again which replaces those that color but or even the matte special effect मध्ये पण जर कॅमेरा मूव्हिंग असेल तर देन इट बिकम्स अ डिफरंट स्टोरी बिकॉज वेन द कॅमेरा मूव्स युअर थिंग्स इन फ्रंट ऑफ कॅमेरा ऑल्सो their position relative to the camera changes. So if you have, let's say in terms of special effect, if you have like a mat in front of a camera आणि if you have the actor acting in the background आणि if you move the camera the mat should also move with the same speed आणि that actually is a very very difficult thing to achieve because कॅमेराची लेन्सची काहीतरी फोकल लेंथ असेल आणि त्या फोकल लेंथ मध्येच त्या फोकसमध्येच ते सगळं राहिलं पाहिजे रिलेटिव्ह टू द कॅमेरा आणि then it requires kind of like an automation and it cannot be done manually. So again मी स्टार वॉर्सचं एक्झाम्पल घेतोय कारण दॅट टाइम these effects actually म्हणजे how movies were made that thing got changed
ड्युरिंग स्टार वॉर्सच्या वेळेला एक डायक्स्ट्रा फ्लेक्स नावाचा कॅमेरा त्यांनी सिस्टीम त्यांनी इंट्रोड्यूस केली होती, विच इज बेसिकली मूव्हिंग द कॅमेरा, फिल्म कॅमेरा, नॉट डिजिटल, मूव्हिंग द फिल्म कॅमेरा इन अ सर्टन movement, आणि मग देन रेप्लिकेटिंग दॅट मूवमेंट अगेन अँड अगेन विथ डिफरंट थिंग्स इन फ्रंट ऑफ द कॅमेरा. आणि मग देन वॉट एव्हर यू हॅव शॉट इन द कॅमेरा, देन यू कंपॉझिट ऑल ऑफ दोज इमेजेस टुगेदर आणि अचीव एन इफेक्ट विच देन बिकम्स अ व्हिज्युअल इफेक्ट विथ ए मूव्हिंग कॅमेरा. आणि आता ते डिजिटल सॉफ्टवेअर्समुळे वगैरे वगैरे इतकं ते सोपं झालंय. अडोबीचं आफ्टर इफेक्ट्स नावाचं सॉफ्टवेअर आहे, आणि ऍक्च्युली यू डोंट इव्हन नीड आफ्टर इफेक्ट्स दीज डेज. म्हणजे कितीतरी गोष्टी अशा आहेत की यू कॅन मोशन ट्रॅक थिंग्स. आणि मी तर परवा अडोबीचंच कुठलं तरी प्रॉडक्ट बघितलं की ज्याच्यामध्ये यू कुड ऍक्च्युली डू चेहऱ्यावरचे हावभाव इन फ्रंट ऑफ युअर वेबकॅम, आणि इट विल आयडेंटिफाय दी कॉर्नर्स अँड एजेस ऑफ युअर फेस, आणि इट विल रिप्लेस द फेस विथ समबडी एल्सेस. आणि इट इज pretty amazing what you can do these days with technology. But basically it boils down to effects are mainly used for जे फिजिकली शक्य नाहीये, किंवा ज्याच्यासाठी तुमच्याकडे बजेट नाहीये किंवा काहीतरी तुम्हाला लपवायचं आहे. पण आता लपवायचं एक उदाहरण मी तुम्हाला देतो की मी माझी अराउंड पहिली एक फिल्म केली होती विरंगुळा नावाची. त्याच्यामध्ये आम्ही एक शॉट घेतला होता ज्यावेळेला सूर्य कॅमेऱ्याच्या मागं होता, आणि कॅमेऱ्याच्या समोर ऍक्टर्स ऍक्ट करत होते. आणि मग नंतर जेव्हा ती फिल्म डेव्हलप होऊन आली तेव्हा मला कळलं की त्या ऍक्टर्सच्या समोर जे गवत होतं त्याच्यामध्ये कॅमेरा ज्यानं धरलेला होता त्या सिनेमॅटोग्राफरची सावली पडलेली होती. सो आय हॅड टू रिमूव्ह द सावली, अदरवाईज पीपल विल थिंक की म्हणजे इट वोंट सर्व द स्टोरी. पीपल विल थिंक की ओ हे काय आलं मध्येच, राईट? सो त्याच्यामुळे I had to kind of digitally replicate the गवत that was next to the सावली, आणि ते क्लोन करून त्या सावलीवरती मला डिजिटली आणायला लागलं. फॉर्च्युनेटली तो स्टॅटिक शॉट होता त्याच्यामुळे मला मोशन ट्रॅकिंगची वगैरे काही गरज लागली नाही. पण दॅट वॉज समथिंग दॅट आय हॅड टू हाईड टू सर्व्ह द स्टोरी. सो जे अशाही गोष्टींमध्ये स्पेशल इफेक्ट्स वापरले जाऊ शकतात. थँक्स फॉर लिसनिंग. मला तुमचा या पॉडकास्ट विषयी अभिप्राय ऐकायला आवडेल. आय मेंटेन अ व्हेरी ॲक्टिव्ह वेबसाईट ashayzawadekar.com, आणि मी इंस्टाग्राम, लिंक्डइन आणि ट्विटरवरती अवेलेबल आहे. मला नक्की कॉन्टॅक्ट करा. सी यू इन द नेक्स्ट एपिसोड.